मी श्रुतिका माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। चला तर मग आज बघूया आपण आवळ्याचा मुरवडा कसा बनवतात। तो आवळ्याचा मुरवडा हा खूपच बहुगुणी आहे। बाजारामध्ये खूप छान असे आवळे मला भेटले होते, तर म्हटलं की चला करूया। तर मी 1 किलो आवळे स्वच्छ हे असे धुवून घेतले। तुम्ही बघू शकता असे डाग नसलेले आवळे घ्यायचे। डाग असलेले घेतले तर ते जास्त दिवस तो मुरवडा टिकत नाही। तर मी असे छान ट्रान्सपरंट आणि प्लेन असे ग्रीन आवळे घेतलेत आणि आता आपण याला वाफवून घेऊया। मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेत। आता आपण चाळणीवरती याला वाफवून घेऊया। आता 15 मिनिटं आपण हे मध्यम आचेवरती वाफवून घेऊया। तर आता बघूया आपले आवळे कसे झालेत। वा मस्तच। तुम्ही बघू शकता की जेव्हा असे फुलतात ते असे उलतात, म्हणजे त्याच्या पाकड्या पाकड्या होतात, तेव्हा समजावे की ते झाले। मला इथं साधारण 15 मिनिटं लागलेत मीडियम आचेवरती आणि बघायला अशा सुरकुत्या पडल्यात, म्हणजे समजावे आपले आवळे आता छान शिजलेत। आता आपण हे साखरेच्या पाकामध्ये टाकायचे। चला तर आता साखरेचा पाक बनवूया। इथे मी 1 किलो आवळ्यांसाठी 1 किलो साखर वापरलेली आहे। गॅस बंदच ठेवायचा आणि साखर आणि आवळे मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण साधारण 4 तास तसेच ठेवायचे। आणि इथे मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही। तर आता आपण इथं साखर टाकून घेतलेली आहे आणि आपण हे आवळे उकडलेले आवळे थोडे फॅन खाली सुकवून घेतले साधारण 15 ते 20 मिनिट आणि नंतर हे आपण साखरेमध्ये आता मिक्स करून घेऊया। तर अशा प्रकारे आता हे मिक्स करायचे। इथं साखरेमध्ये मी अजिबात पाणी वगैरे टाकलेलं नाही आणि गॅस सुद्धा आपला बंदच आहे। तर साधं सिंपल कढईमध्ये आपल्याला हे आवळे मिक्स करून घ्यायचे। गॅस चालू करायचा नाही। तर 4 तासानंतर 3 ते 4 तासानंतर याला छान पाणी सुटतं। तर अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं। सुरुवातीला आपल्याला कोरडं वाटतं मिश्रण, पण तुम्ही बघाल की थोड्या वेळाने याला पाणी सुटेल। आणि हा आवळा, या आवळ्याला कृष्ण आवळा सुद्धा म्हणतात। आता हिवाळ्याच्या दिवसांमध्ये हा बाजारामध्ये मुबलक प्रमाणात भेटतो। तर वर्षभरासाठी आपण आवळ्याचा मुरवडा हा करून ठेवू शकतो हिवाळ्यामध्ये। आणि ॲसिडिटी, डोकेदुखी तसेच मळमळणे, अपचन यासाठी हा आवळ्याचा मुरवडा खूपच बहुगुणी आहे। आणि मेडिकलमधून मेडिसिन आणल्यापेक्षा हा घरगुती इलाज कधीही चांगलाच। तर अशा प्रकारे आता मिक्स करून घेतलेला आहे आपण। तर बघा किती छान 4 तास आपण हे साखरेमध्ये ठेवले नंतर अशा प्रकारे त्याला पाणी सुटलं। आता ह्या गॅसवरती आपल्याला छान आवळ्यांचा लालसर कलर येईल ना तोपर्यंत हे शिजू द्यायचे आहे। जर तुम्ही असेच हे थंड करून बरणीत भरून ठेवले तर याला बुरशी लागते, म्हणून हे छान लालसर कलर येईल तोपर्यंत आपण शिजवून घेऊया। तर आता इथे मंद आचेवरती आपल्याला हे आवळे लालसर होतील तोपर्यंत शिजवून घ्यायचे। जर तुम्ही पाक कच्चा ठेवला तर आपल्या मुरवड्याला बुरशी येण्याची शक्यता असते। त्यासाठी आवळे छान मस्त लाल रसरशीत होईल तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे। साधारण मला अर्धा ते पाऊण तास हे आवळे मध्यम आचेवरती शिजवायला लागलेत। जसजसा पाक शिजत येतो तसतसा थोडा घट्ट सुद्धा होतो। तर बघा मी पाणी सुद्धा थोडंही याच्यामध्ये वापरलं नाही, पण साखरेचेच याच्यामध्ये पाणी झालेले त्यामुळे आवळे पूर्ण त्यामध्ये तुडुंब भरून गेलेत। तर अशा प्रकारे आता आपले पाऊण तास आपण हे शिजवून घेतले। तर बघा आता छान मस्त कलर आलाय आपल्या आवळ्याला। आता गॅस बंद करून घेऊया आणि हे आता आपण थंड व्हायला ठेवू द्या। तर थंड हे आपल्याला एक रात्रभर हे मी थंड करून घेतलेत आणि एका काचेच्या बाउलमध्ये बरणीमध्ये भरलेत। तर थंड जास्त वेळ हे स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यात सुद्धा ठेवायचे नाही, कारण आवळ्यामध्ये आंबटपणा असतो, त्यामुळे भांडं पण खराब व्हायची शक्यता असते आणि ॲल्युमिनियम आणि आवळे ह्यांची रिॲक्शन होते। त्यामुळे ते ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जरी तुम्ही शिजवले तरी झाल्या लगेच काढून ठेवायचे। तर अशा प्रकारे आता आपला हा मुरवडा तयार झाला। थंड झाल्यानंतर परत थोडा तो घट्ट होतो। बघा पाक सुद्धा आपला थोडासा लालसर झालेला आहे।
तर बघा मी रात्रभर हा आता थंड होऊ दिला, तर थंड झाल्यानंतर पाकसुद्धा थोडा घट्ट झालेला आहे आणि आवळ्यांचा कलरसुद्धा असा थोडासा डार्क झालेला आहे। तर आपले असे हे रसरशीत बहुगुणी आवळ्याचा मुरवळा तयार आहे। तर बघा किती छान आणि सुंदर असे आपले हे मुरवळा तयार झाला आहे। तर आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर आपण एका काचेच्या स्वच्छ धुतलेल्या कोरड्या बरणीमध्ये भरून घेऊया। अशा प्रकारे मस्त रसरशीत पाकाने पूर्ण भरलेला आणि आतून पूर्ण पाक गेलेला असा आपला हा आवळ्याचा मुरवळा तयार झाला। मुरवळा आता तयार झालाय, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला रेसिपी कशी झाली नक्की सांगा। चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये। जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा। धन्यवाद।